श्री राहुल भाऊ जाधव, श्री नाथ गीत संकलन चे चेअरमन यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा। शुभेच्छुक युवा नेतृत्व अजित जाधव व युवा नेतृत्व अमर जाधव। शुभेच्छुक प्रकाश जाधव, संतोष मेटकरी, किशोर भोसले, नवनाथ जाधव, बंडू शिरतोडे, सोमनाथ शिरतोडे, विकास जाधव, राजेंद्र शिरतोडे, दीपक शिरतोडे, गोपीनाथ शिरतोडे, अक्षय पाटील व अजय पाटील। नमस्कार, मी चेतन सावंत, वज्रधारी न्यूजमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत। महाराष्ट्र राज्यामध्ये साधारणतः 27-28 हजार खेडी किंवा ग्रामपंचायती आहेत, परंतु आपण सर्वजण पाहत असतो की त्यातली ठराविकच ग्रामपंचायती म्हणजे त्यांच्या अनोख्या नाविन्यपूर्ण कामगिरीच्या बळावरती महाराष्ट्राच्या पटलावरती येतात। जसे की हिवरे बाजार असेल, राळेगण सिद्धी असेल, सांगली जिल्ह्यातलं सांगोलीसारखं आदर्श गाव असेल, परंतु यासोबतच एक महाराष्ट्राच्या आदर्श गावामध्ये अजून एका गावाची नोंद किंवा भर होते आणि त्या गावाचं नाव आहे सांगली जिल्ह्यातील कडेगाव तालुक्यातील वांगे। साधारणतः 8-9 हजार लोकसंख्या असलेलं हे गाव, ह्या गावामध्ये महत्त्वाच्या अशा दोन योजनेंचा प्रारंभ होतो आहे किंवा झाला येतो। त्यातली पहिली योजना आहे की कर वसुली सुवर्ण बक्षीस योजना। या योजनेच्या माध्यमातून जे जे ग्रामस्थ अगदी योग्य वेळेमध्ये कर भरतील त्या सर्वांची नावं विशेष ग्रामसभा घेऊन त्यांच्या नावाचा लकी ड्रॉ काढण्यात येईल आणि त्यातून 3 क्रमांक काढण्यात येतील आणि त्यातील बक्षीस आहेत, पहिलं बक्षीस आहे 5 ग्रॅम सोन्याची अंगठी, दुसरं बक्षीस आहे 3 ग्रॅम सोन्याची अंगठी आणि तिसरं बक्षीस आहे 2 ग्रॅमचं नाणं, सोन्याचं नाणं। तर मित्रांनो, ही योजना म्हणजे असं वास्तविकपणे पाहता लोकांना असं वाटेल की ही योजना लोकांना आकर्षित करणारी, म्हणजे सोन्याचं आकर्षण हे महिलांना मोठ्या प्रमाणावरती असतं किंवा किंबहुना सर्वच लोकांना, म्हणजे भारतीय संस्कृतीमध्ये सोन्याला एक अनोखा असं महत्त्व आहे, परंतु ग्रामपंचायतीचा शाश्वत विकास करण्यासाठी ग्रामपंचायतीला स्वतंत्र महसुलाची आवश्यकता असते आणि महसूल जमा करण्यासाठी ही नाविन्यपूर्ण शक्कल या वांगी ग्रामपंचायतीने लढवले। तर आपण ही जी योजना आहे ती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत। आम्ही या ठिकाणी वांगी गावामध्ये कर वसुली प्रोत्साहन पर योजना ही योजना आम्ही वांगी गावामध्ये राबवली। याचं प्रमुख कारण असं की ग्रामपंचायतीचं कामकाज पाहत असताना वसुली संदर्भात फार मोठे अडचण जाणवते आणि आम्ही गेल्या वर्षी बरेच उपाय केले, गाळे सील करणे, लोकांचे नळ कनेक्शन तोडणे, असे उपाय करून सुद्धा समाधानकारक वसुली आमची होत नव्हती। एकूण डिमांड आमच्या गावचं 65 लाख रुपये, त्यामुळे त्या समाधानकारक पटीत आमची वसुली होत नव्हती। मग आम्ही सर्वांनी मिळून एक विचार केला की याला लोकांना काहीतरी प्रोत्साहनपर योजना दिली पाहिजे, त्यामुळे लोक जेणेकरून कर भरायला स्वयंपूर्तीने तयार होतील। आणि मग या सगळ्यांच्या विचारातून आम्हाला ही कर वसुली प्रोत्साहनपर योजना सुचली आणि त्याच्यामध्ये असं आहे की प्रथम जे आमचे 26 खातेदार आहेत, या 26 खातेदारांमध्ये जे खातेदार 15 मार्चपर्यंत कर भरतील त्या खातेदारांना, घरपट्टी आणि पाणीपट्टी भरणाऱ्या खातेदारांना पहिलं बक्षीस लावलं आम्ही लकी ड्रॉच्या माध्यमातून 5 ग्रॅम सोन्याची अंगठी, दुसरं ग्रॅम बक्षीस लावलेलं आहे 3 ग्रॅम सोन्याची अंगठी आणि तिसरं बक्षीस आहे 2 ग्रॅम सोन्याची कॉईन। याचा फायदा असा झाला की ग्रामीण भागात महिलांना सोन्याचं प्रचंड आकर्षण आहे आणि आत्ता पण सोन्याचा आपण बघतोय भाव आहेत, त्यामुळे सोने ही एक लोकांच्या आकर्षणाची एक वस्तू आहे, म्हणून आम्ही सोन्याचं बक्षीस या ठिकाणी लावलेलं आहे आणि आम्ही बक्षीस जाहीर केल्यापासून या ठिकाणी प्रचंड असा प्रतिसाद या आमच्या गावातून आम्हाला मिळाला आणि आमच्या 8 ते 10 योजना जाहीर केल्यापासून जवळजवळ 7 ते 8 लाखाचा आमचा वसूल या ठिकाणी झालेला आहे। त्याचबरोबर आपण वांगी ग्रामपंचायतीच्या वतीनं संत तुकाराम वैकुंठ गमन योजना अशी एक योजना आखल्या, त्या योजनेमध्ये गावातील कोणत्याही समाजाचा कोणताही व्यक्ती मृत्यू झाला त्यांच्या अंत्यविधीचा सगळा खर्च हा आमची ग्रामपंचायत ग्रामपंचायतमार्फत केला जातो। जे अंत्यविधीसाठी लागणारं जे साहित्य आहे ते आमची ग्रामपंचायत पुरवठा करते। तर या योजनेला नेमका लोकांचा प्रतिसाद म्हणजे ग्रामस्थांचा प्रतिसाद कशा अर्थाने मिळतोय त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊयात, काय सांगाल या योजनेबद्दल? आम्हाला सरपंचाने एक अशी निविदा काढली की
जो कोणी घरपट्टी पाणीपट्टी सगळी भरेल त्यास पहिल्या बक्षिसाला अर्ध्या तोळ्याची अंगठी, दुसऱ्या बक्षिसाला 3 ग्रॅम अंगठी आणि तिसऱ्या बक्षिसाला 2 ग्रॅम अंगठी अशी बक्षीस म्हणून देण्यात येईल. तरी सर्व लोकांनी याच्यात भाग घ्यावा आणि आम्ही घेतोयच आणि घरपट्टी आता मी भरायला चालू. तुम्ही आता घरपट्टीच भरा? हो. वांगी ग्रामपंचायतीच्या वतीने या 2 महत्त्वपूर्ण योजना त्यांनी अंमलात आणलेत, परंतु यासोबतच ते अजून काही योजना म्हणजे त्या प्रस्तावित आहेत त्या अंमलात आणू पाहत आहेत किंवा त्या ग्रामपंचायतीच्या विचाराधीन आहेत, तर नेमक्या त्या योजना कुठल्या हे आपण जाणून घेऊयात. आज आमच्या ग्रामपंचायतीच्या वतीनं ज्या 2 योजना चालू आहेत त्याचबरोबर आम्ही नवीन एक योजना करण्याच्या तयारीत आहे. आम्ही गोरगरीब जे लोक आहेत, अगदी गरीब लोक आहेत, त्यांच्या मुलींचा संसारसट त्यांना देण्याचा आमचा मानस आहे. लग्नामध्ये नवीन संसारसट त्यांना देण्याचा आमचा मानस आहे. ही योजना आम्ही आमच्या विचाराधीन आहे, तर ही योजना आम्ही लवकरात लवकर चालू करण्याच्या तयारी विचाराधीन आहोत. या वांगी गावातील सर्व समाजातील लोकांसाठी ग्रामपंचायतीने एक स्कीम काढलेली आहे. ती स्कीम अशी आहे की ज्या लोकांचं म्हणजे दुःखद निधन झालं किंवा कसंही निधन झालं तर त्याचा सर्व खर्च हे आमची ग्रामपंचायत देते आणि त्याबद्दल मी ग्रामपंचायत मनापासून आभार मानतो. कर वसुली सुवर्ण बक्षीस योजनेसोबतच वांगी गावाने दुसरी एक महत्त्वाकांक्षी आणि अत्यंत महत्त्वपूर्ण अशी योजना अंमलात आणली, ती म्हणजे संत तुकाराम वैकुंठ गमन योजना. या योजनेअंतर्गत जो मयत व्यक्ती आहे म्हणजे जो गावचा ग्रामस्थ मयत झाल्यानंतर त्याचा जो अंत्यविधीचा जो सगळा खर्च आहे तो वांगी ग्रामपंचायतीच्या वतीने तो खर्च संपूर्णपणे भागवला जाणार आहे आणि ह्या योजनेचा लाभ सर्व घटकातील गरजू व गरिबांना होणार आहे. ह्या योजनेअंतर्गत एक विशेष 4 लाख रुपयांची विशेष तरतूद देखील करण्यात आलेली आहे. कोकणी निसर्गाचा आणि जेवणाचा मनमुराद आनंद देणारे सांगली जिल्ह्यातील एकमेव ठिकाण हॉटेल कोकण कडा. आमची स्पेशालिटी मासे, प्रॉन्स, व्हेज, नॉनव्हेज मधील विविध डिशेस, अस्सल मालवणी मटन, चिकन, चायनीज, तंदूर, कबाबसह अनेक डिशेस उपलब्ध. आमची वैशिष्ट्ये वाढदिवस सेलिब्रेशन, साखरपुडा, बारसे अशा शुभ कार्यांबरोबरच महिलांच्या भिशी, स्कूल कॉलेज गेट टुगेदर, व्यावसायिक मीटिंगसाठी कॉन्फरन्स हॉल, प्रशस्त लॉन, प्रशस्त पार्किंग, लहान मुलांसाठी प्ले झोन, फोटो सेल्फी घेण्यास मोहित करणारे स्थळ म्हणजेच हॉटेल कोकण कडा. आमचा पत्ता मॉडर्न हायस्कूल शेजारी विटा.